मी कविता जोशी, शोध मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. भातशेतीचे नुकसान भरपाई देण्याची कुणबी सेनेची मागणी. परतीच्या पावसामुळे भिवंडी तालुक्यातील हजारो एकर मध्ये लागवड झालेल्या भातशेतीचे नुकसान झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी भिवंडीचे तहसीलदार अधिक पाटील यांच्याकडे लेखी निवेदन देऊन केली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख शरद पाटील, तालुका प्रमुख भगवान सांबरे, उपतालुका प्रमुख संतोष कथोरे, रमेश शेलार, वासुदेव पाटोळे, नरेंद्र पाटील, केशव पाटील, श्याम दुपारे, विपुल पाटील, गुरुनाथ शेलार, दिनेश पाटील, कृष्णा पाटील, राजेंद्र विशे, प्रकाश फापे तसेच कुणबी सेना कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.